दरम्यान या सामन्याचा सामनावीर ठरला तो ओमकार केदार. पिंटू गावणकर, नाणेफेक जिंकले. बीबीसी भुतेवाडी संघाने आपला निर्णय कळवायचा त्वरित. ओमकार केदार याला इथे सन्मानित केलं जातं. या सामन्याचा सामनावीर ठरला होता. अर्धशतक झळकावलं होतं ओमकार केदार यांनी. आजच्या दिवसातील दुसरं अर्धशतक पाहायला मिळालं. पहिलं अर्धशतक मयूरच्या बॅटमधून आलं, त्यानंतर मात्र दुसरं अर्धशतक ओमकार केदार याच्या बॅटमधून पाहायला मिळालं मंदिरा स्पोर्ट्स संघाकडून खेळत असताना. दरम्यान बीबीसी भुतेवाडी आपला निर्णय. दरम्यान फलंदाजी स्वीकारले. या स्पर्धेसाठी जे प्रत्येक सामन्यासाठी सामनावीराचे पुरस्कार आहेत ते संस्थान श्रीदेव गणपतवे मुख्य पुजारी अमित गणवटकर यांच्या हस्ते दिले जातात. हे प्रत्येक सामन्यासाठी सामनावीराचा पुरस्कार. हॅलो, चालू होणारा सामना त्रिजा LIC शिरगाव आणि बीबीसी भुतेवाडी या ठिकाणी सलामीवीर जोडी मैदानात दाखल करायचे आणि शिरगाव संघाने त्वरित क्षेत्ररक्षण देखील आपण सजवून घ्यायचंय. शिरगाव संघासाठी हा महत्वपूर्ण सामना असेल. पाहूया. सलामीवीर जोडी मैदानात दाखल होत आहेत. निनाद सुर्वे आणि मयूर नागले जो दोघही फलंदाज या आधीच्या सामन्यांमध्ये सामनावीर ठरलेत. पाहूया या सामन्यामध्ये कशी चमकदार कामगिरी करतायत. आणि ते पहिलं षटक हाताळेल तो LIC शिरगाव संघाचा गोलंदाज विनय पाचकुडे. स्ट्राईकला मयूर, नॉन स्ट्राईकला निनाद. पहिलं षटक हाताळतोय पॉवर प्लेचं षटक इथे विनय पाचकुडे. सामन्याला होते सुरुवात. पाहूया पहिल्या षटकाचा खेळ. इथे विनय पाचकुडे पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. पहिला चेंडू इथे स्वैर मारा केला जातोय. वाईटचा इशारा. अतिरिक्त धावसंख्येने संघाचं खातं उघडलं जात आहे बीबीसी भुतेवाडी संघाकडून. पाहूया पुढच्या चेंडूवरती सुंदर फटका खेळला गेलाय. चेंडू जातोय चौकाराच्या दिशेने. तू अडवतो का मी अडवतो या नादात चेंडू गेला सीमारेषा पार. चौकार. 4 धावा. आता मात्र बॅट मधून आलेल्या या 4 धावा धावसंख्येचा पाया रचला जातोय.
पाहूया पुढचा चेंडूचा खेळ. इथे मात्र विनय आणि मयूर असं समीकरण पहिल्या षटका दरम्यान आपण पाहतोय. पहिल्या षटकाचा खेळ किती धावांचं योगदान देईल तो मयूर. या चेंडूवरती फटका कुठेतरी फसला जातोय. चेंडूला गती कमी असल्यामुळे चेंडू मैदानाच्या आतमध्ये स्थिरावलाय. क्षेत्ररक्षकाने पकडलाय. निर्धाव चेंडू. त्यानंतर पाहूया विनयचा पुढच्या चेंडूवरती केला गेला हल्ला बोल. येतोय सुंदर असा चौकार. आणि बीबीसी भुतेवाडी संघाचे समर्थक इथे भैरी भगवती मातेचा जयघोष करताना दिसत आहेत. पाहूया पुढच्या चेंडूवरती चौकार येतो काय. पुन्हा एकदा येतोय सुंदर असा चौकार. या ठिकाणी अटके फटके सुंदर असे फटके उडवतोय चौकार असे तो मयूर नागले. पाहूया पुढच्या चेंडूवरती देखील चौकार मारण्यामध्ये माहीर ठरतो का. आणि हा चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. 2 धावांनी पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलताना दिसेल. येणाऱ्या प्रत्येक चेंडूवरती हल्ला प्रति हल्ला करणं गरजेचं असतं आणि इथे हल्ला चढवला गेलाय. शेवटच्या चेंडूवरती येतो आणखीन एक चौकार. षटक समाप्तीचा इशारा. एकूण धावसंख्या झाले 19 धावा. पहिलं षटक समाप्ती झाले 19 धावा. आता मात्र गोल्डन षटक. पाहूया गोल्डन षटक म्हणजे सोन्याचं षटक या ठिकाणी घेऊन कोण येत आहे तर अक्षय. सामोरं जाईल तो निनाद सुर्वे. या षटका दरम्यान जी धावसंख्या उभारली जाणार आहे तिची दुप्पट या ठिकाणी ग्राह्य धरली जाणार आहे. आणि इथे मात्र पहिल्या चेंडूवरती क्षेत्ररक्षण केलं जाते. परंतु त्या दरम्यान जर विकेट पाहायला मिळाली तर नक्कीच 5 धावा या कमी करण्यात येतील. हा नियम इथे लागू होतो. परंतु इथे मात्र वाईटचा इशारा येतोय पंचांकडून. अतिरिक्त 1 धाव पुन्हा धावसंख्येमध्ये जोडली जाणार आहे. आणि या एका धावेने धावसंख्येचं पुन्हा गणित बदलतंय. पुन्हा वाईटचा इशारा. सलग 2 चेंडू इथे गोलंदाजाने वाईट स्वरूपात टाकले गेलेत. गोल्डन षटक आहे त्याच्यामुळे असे अतिरिक्त चेंडू एक्स्ट्रा धावा देणं म्हणजे कुठेतरी धोक्याची घंटा. या ठिकाणी सुंदर चेंडू म्हणावा लागेल. पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ निनादसाठी पुन्हा एकदा अक्षयकडून. आणि हा चेंडू मात्र वाईटचा इशारा पंचांनी दिलाय. त्या दरम्यान इथे एक धाव मिळते. बॅटकट घेऊन गेलेला हा चेंडू एका धावेच्या जाहीर क्षेत्रामध्ये. जाग्यावरती टॅप केलेला चेंडू इथे मात्र डेड बॉल पंचांनी घोषित केलाय. नैसर्गिक अडथळा असल्यामुळे इथे एक नियम लागू करण्यात आलेला आहे. फलंदाजाने चेंडू खेळल्यानंतर जर इथे वरच्या झाडाला लागला तर डेड बॉल. आणि तो नियम इथे लागू केल्यानंतर पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू. आणि त्या चेंडूवरती केला गेला हल्ला बोल. येतोय सुंदर असा खणखणीत निनादच्या बॅट मधून आणखीन एक GPL चौकार. हा चौकार महत्वाचा ठरतोय. आणि ते मात्र चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. आता मात्र धावसंख्या झपाट्याने वाढताना दिसेल. 39 धावा. हा या ठिकाणी वाईटचा इशारा येतोय. अतिरिक्त 1 धाव खर्च केले. पुन्हा एकदा वाईटचा इशारा. आता मात्र कुठेतरी अक्षय हा कुठेतरी दिशाहीन गोलंदाजी. दिशा कुठेतरी त्याची चुकते. आणि इथे सुंदर क्षेत्ररक्षण घडतंय. गोल्डन षटक संपल्यानंतर धावसंख्या पाहूया 43 धावा.
धावसंख्या 43. त्यानंतर तिसरं षटक हाताळेल तो संकेत. सामोरं जातोय तो पुन्हा एकदा मयूर. मयूर एक चांगला फलंदाज या मैदानावरती चांगलं प्रदर्शन ज्याच्या माध्यमातून आपण वारंवार पाहत आलोय तो मयूर नागले पुन्हा एकदा इथे चौकार ठोकताना दिसतोय. आणि या चेंडूवरती देखील चौकार. सलग 2 चेंडूवरती 2 चौकार. अक्षयच्या बॅट मधून आता मात्र बीबीसी भुतेवाडी संघाचे समर्थक इथे जयघोष करताना दिसत आहेत. नक्कीच तरी आपल्या संघाच्या बाजूने समर्थन दर्शवतायत. आणि पुन्हा एकदा येतोय खणखणीत चौकार. 3 चेंडूवरती 3 चौकार ठोकले गेलेत. पाहूया पुढच्या चेंडूवरती गोलंदाज फलंदाजाला रोखून धरतो का. पाहूया पुढचा चेंडू आणि इथे मात्र एक स्वरूपात एक धाव दिली जाते. एका धावेने पुन्हा धाव संख्या पुढे सरकते. संकेत ते आक्रमकता दाखवावी लागेल गोलंदाजी मार्कवरून. समोरच्या फलंदाजाला जर रोखायचं असेल तर थोडासा कुठेतरी आपल्याला चेंडू मध्ये बदल करावा लागेल. आणि हा चेंडू निर्धाव चेंडू आपण पाहू शकतो. पुन्हा एकदा पाहूया पुढच्या चेंडूवरती चौकार आणि इथे येतोय चौकार. मयूर नागलेच्या बॅट मधून चौकार आणि चौकार आपण पाहत आलोय. षटक देखील समाप्त होतोय. 3 षटकाखेर धाव संख्या 60 धावा. धाव संख्या 60. आणि इथे निनाद सुर्वे स्ट्राईक वरती. चौथं षटक घेऊन येतोय अक्षय. निनाद सुर्वे इथे मात्र एक धाव मिळते. डिक्लर स्वरूपात एक धाव ग्राह्य धरली जाते. पाहूया पुढचा चेंडूचा खेळ. आणि हा चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. अक्षय पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरून पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजी करतो आणि इथे चेंडू जाईल एका धावेच्या जाहीर क्षेत्रात. एक धाव मिळते. पाहूया सुंदर क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. निर्धाव चेंडू ठरवला जातोय क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून. त्यानंतरच्या येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती निनाद सुर्वे इथे हल्ला करतोय. चेंडू जातोय 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. या 2 धावा देखील धावसंख्येमध्ये महत्वाच्या ठरतायत. धावसंख्या मात्र आता वाढते. 66 धावा. पाहूया अक्षयचा पुढचा चेंडू आणि इथे चेंडू डिक्लर डेड बॉल या ठिकाणी घोषित केला जातोय. डेड बॉल घोषित केल्यानंतर इथे मात्र सुंदर फटका. चेंडू गेलाय 2 धावांच्या जाहीर क्षेत्रात. षटक समाप्तीचा इशारा. 4 षटकानंतर धावसंख्या झाली 68 धावा. धावसंख्या 68. शेवटचं षटक घेऊन येतोय तो अक्षय चालके. अक्षय पाहूया अक्षयचा पहिला चेंडू. इथे सुंदर चेंडू हाताळला गेलाय मयूर नागले.
याला रोखण्याचा इथे प्रयत्न चालवला जातोय. पाहूया पुढच्या चेंडूवरती देखील फलंदाजाला रोखलं जाईल का. अक्षय चालकेच्या माध्यमातून हा चेंडू मात्र वाईट स्वरूपातला आपण पाहतोय. हा देखील चेंडू वाईट स्वरूपातला. त्या दरम्यान इथे चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रात. धावसंख्या इथे नोंदवली गेली 72 धावा. त्यानंतर येतोय सुंदर असा चौकार. मयूर नागले खरोखर बीव्हीसी भुतेवाडी संघाला एक हुकमी एक्का इथे लाभलाय आणि त्याच्या जोडीला येतो निनाद सुर्वे. पुढच्या चेंडूवरती देखील काय फटका खेळतोय आणि हा चेंडू जाईल 2. पाहूया 2-2 या ठिकाणी 2 धावा. पुन्हा एकदा अक्षय टू मयूरीला इकडे या ठिकाणी सुंदर असा सूर सापडलाय आणि त्याच्या जोरावरती ते चौकाराचं रूपांतरित करतोय. चोरटी धाव घेतली जाते आणि यशस्वी केल्यानंतर 1 धाव तर ग्राह्य धरली जाते. विकेट षटक समाप्ती होतील. धावसंख्या झाली 83 धावा. 84 धावांचं आव्हान असेल ते त्रिजा LIC शिरगाव संघासमोर. सलामीवर जोडी मैदानात दाखल होत अक्षय आणि अक्षय कुंभार आणि अक्षय चालके. त्र्याऐंशी धावांचा मनोरा रचला गेलाय. 84 धावांचं आव्हान ठेवलं गेलंय LIC शिरगाव संघासमोर. पाहूया हे आव्हान कसं पूर्णत्वाकडे नेलं जातंय. स्ट्राईकला अक्षय कुंभार, नॉन स्ट्राईकला अक्षय चालके. आणि इथे पहिलं पॉवर प्लेचं षटक हाताळेल तो अजिंक्य भुते, ज्याने या आधीच्या सामन्यामध्ये शेवटचा चेंडू होता. एखाद्या चेंडूवरती 4 धावा हव्या होत्या आणि इथे क्लीन बोल्ड घेतला होता. तोच हा अजिंक्य भुते पुन्हा एकदा पॉवर प्लेचं पहिलं षटक घेऊन पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजीला सुरुवात करतोय. सामोरं जाईल तो अक्षय कुंभार. 84 धावांचं लक्ष डोळ्यासमोर. पाहूया हे भेदलं जाईल का लक्ष. LIC शिरगाव संघाच्या माध्यमातून इथे सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू स्वैर मारा, वाईटचा इशारा दिलाय. अतिरिक्त 1 धाव धावसंख्येमध्ये जोडली जाते. या धावसंख्येने संघाचं खातं उघडलं जातंय.
त्यानंतर मात्र टॅप केला गेलाय चेंडू आणि इथे मात्र क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय तो निनाद सुर्वे. थोडीशी ताकद इथे कमी पडली, त्याच्यामुळे चेंडू क्षेत्ररक्षकाने अडवून धरलाय. निर्धाव चेंडू आणि इथे मात्र करणच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. निर्धाव चेंडू अजू पुन्हा एकदा पाहूया. अजू या ठिकाणी आणखीन एक नवा कुठचा तरी अजूबा करतो का या चेंडूवरती. अक्षयला रोखलं जाईल का आणि इथे मात्र अजूबा केला गेलाय. इथे चेंडूने वेध घेतला यश त्यांचा आणि क्लीन बोल्ड पाहायला मिळतोय तो अक्षय कुंभार. आणि इथे बीबीसी भूतेवाडी संघाचे समर्थक जल्लोष करताना दिसत आहेत. नक्कीच तरी पवनदादा भूते यांचा उत्साह इथे वाढवला जातोय. विकेट पाहायला मिळते. आणि या ठिकाणी बबन भुतेच्या नावाचा जयघोष केला गेलाय. पाहूया इथे विजय होईल का आणि या पहिल्या दिवसामध्ये बबन भुते यांचा संघ क्वालिफाईड मध्ये जाईल का हे पाहणं देखील गरजेचं आहे. नाव आहे अजिंक्य आणि नाव टोपण नावाने ओळखलं जातं अजू, परंतु इथे अजूने केला एक नवा अजूबा आणि इथे एक फलंदाज बाद झाला अक्षय कुंभार. त्यानंतर नवीन फलंदाज मैदानात दाखल होतोय टिपू खले. या ठिकाणी टिपू खले नवीन फलंदाज आलाय. होऊया टिपू आणि टिपू याने आल्या सुंदर असा चौकार लगावलाय. 4 धावांनी स्वतःच अस्तित्व सिद्ध करतोय. पाहूया अजूचा पुढचा चेंडू. इथे मात्र टिपू खले याच्या माध्यमातून हल्ला चढवला गेलाय. चेंडू इथे 2 धावा. मित्रांनो चालू असलेला सामना आपण पाहतोय LIC शिरगाव आणि बीबीसी भूतेवाडी त्या दरम्यान. इथे निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. या ठिकाणी LIC शिरगाव जो संघ आपण पाहतोय या संघाचा संघ मालक असेल सतीश जी सनगरे. त्यानंतर मंदिरा स्पोर्ट्स या संघाचा संघ मालक असेल मेघनाथ पालकर आणि आपण बीबीसी भूतेवाडी या संघाचा संघ मालक असेल तो बबनदादा भूते, ज्याच्या नावाचा इथे आता जयघोष केला जातोय. पाहूया पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने जातोय. इथे अक्षय चालके स्ट्राइक वरती येतोय. पहिलं षटक समाप्ती झाले. धाव संख्या झाले 7 धावा. निनाद सुर्वे गोल्डन षटक घेऊन सामोरं जाईल तो अक्षय चालके. पहिल्या चेंडूवरती सुंदर फटका या ठिकाणी खेळला गेलाय आणि तिथे उभा होता तो मयूर नागले. सुंदर क्षेत्ररक्षक पहिला चेंडू निर्धाव ठरवलाय. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण मयूर नागले. फलंदाजीचा बादशाह आहे, परंतु क्षेत्ररक्षण देखील आपल्या संघासाठी उत्तमरित्या करताना दिसतोय. पाहूया निनादचा पुढचा चेंडू. पुन्हा एकदा मयूर नागले. या ठिकाणी सलग 3 चेंडू त्याच्या दिशेने आले ते त्याने रोखून धरले. 3 चेंडू निर्धाव. पाहूया पुढचा चेंडू देखील निर्धाव येईल का आणि ते चौकार. गोलंदाज आणि क्षेत्ररक्षक यांच्यामध्ये थोडी चकमक झाली, त्याच्यामुळे चेंडू हा चौकाराच्या दिशेने गेला. नाहीतर नक्कीच इथे एकाने अडवण्याचा प्रयत्न केला असता तर चेंडू इथे अडवून धरता आला असता
आणि या चेंडूवरती येत आहेत 4 धावा. पाहूया पुढचा चेंडू निनादचा अक्षयला. या चेंडूवरती येतोय खणखणीत चौकार. पुन्हा एकदा येतोय चौकार. षटक समाप्ती होते. धाव संख्या झाले 31 धावा. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धाव संख्या 31. बारा धावा उभारल्या गेल्या, त्याच्या डबल 24 धावा या षटकामध्ये एकूण नोंदवल्या गेल्यात आणि एकूण धाव संख्या झाली 31. त्यानंतर पाहूया तिसरं षटक घेऊन कोणता गोलंदाज येतोय. स्ट्राईकला पाहायला मिळेल तो टिपू खले. पुन्हा एकदा अजिंक्य भुते, ज्याने या आधीच्या षटकामध्ये एक अजुबा केलाय. त्या ठिकाणी महत्वपूर्ण विकेट घेतली गेली. तोच अजिंक्य भुते पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती तिसरं षटक घेऊन आलाय आणि पंचांचा इशारा येतोय वाईट स्वरूपातला. अतिरिक्त एक धाव संख्येमध्ये जोडली जाईल. अजिंक्य पहिला चेंडू खराब चेंडू टाकला गेलाय आणि त्यानंतर इथे मात्र क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय तो मयूर. याच्याकडून खरोखर चांगली फिल्डिंग इथे केली जाते आणि त्या दरम्यान हा चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. तिसरं षटक या ठिकाणी चालू असताना पाहूया या षटका दरम्यान फलंदाज किती धावांचं योगदान देतोय आणि इथे मात्र विकेट पाहायला मिळते. खरोखर यष्टी रक्षकाची अचूक कामगिरी इथे. मिथिल केदार याने खरोखर दांडी गुल केले, फलंदाजाला धावचित केलंय आणि आणखीन एक धक्का बसेल तो LIC सिरगाव संघाला. इथे मात्र BBC भुतेवाडी संघाचे समर्थक आता मात्र आपल्या संघाचं मनोबल वाढवताना दिसत आहेत. उत्साहात इथे जयघोष केला जातोय. होया अजिंक्य भुते याच्या नावावरती 2 विकेट राहिल्या गेल्यात. त्यानंतर नवीन फलंदाज येतोय मैदानात आर्यन. ते मात्र क्षेत्ररक्षक येतोय तो मयूर आगरे. निर्धाव चेंडू सोडवला जातोय. आणि हा चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. अजिंक्य पुन्हा एकदा पाहूया पुढच्या चेंडूवरती अजुबा करतो का. नवा अजुबा आणि इथे मात्र हल्ला बॉल चढवलाय पण इथे उभा आहे तो मयूर नागले. याच्याकडून अडवले गेले चेंडू सगळे. नाव आहे मयूर नागले. त्यानंतर षटक समाप्ती होते. धाव संख्या 36 धावा. आता मात्र 12 चेंडूंचा खेळ बाकी असेल. दोन षटकं टाकली गेलेत अजिंक्य भुतेच्या माध्यमातून. 12 धावा फक्त खर्च केल्यात आणि 2 विकेट ज्याने घेतल्यात तो अजिंक्य भुते. आता मात्र 4थं षटक घेऊन मिथिल केदार आणि इथे अक्षय चालके याला रोखून थोपून धरण्याचा प्रयत्न केला जातोय मिथिलच्या माध्यमातून. पाहूया BBC भुतेवाडी संघामध्ये मिथिल केदार सारखा एक आधारस्तंभ आणि त्या दरम्यान वाईडचा इशारा दिलाय पंचांनी. वाईट आणि इथे एका धावेची भर पडते. मिथिल केदार पुन्हा एकदा पुढचा चेंडू पाहूया अक्षयचा. पुन्हा एकदा वाईट, एकदा ऑफ साइड वाईट, एकदा लेग साइड वाईट. 2 चेंडू वाईट स्वरूपात हाताळलेत. 2 धावा खर्च केल्यात. पाहूया पुढचा चेंडू. ते मात्र विकेट पाहायला मिळते.
या ठिकाणी अपील केला गेलाय पंचांनी विकेट घोषित केले. अक्षय चालके बाद होतोय आणि त्यानंतर मैदानात दाखल होईल तो संकेत. या ठिकाणी आपल्या समोर 84 धावांचं आव्हान आहे आणि ते जर आव्हान पूर्ण करायचं असेल तर आक्रमकता दाखवणं गरजेचं ठरेल. येणाऱ्या चेंडूवरती चौकार आणि चौकार ठोकणं गरजेचं असताना इथे मात्र या चेंडूवरती येत आहेत 2 धावा. जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू जातोय. हा चेंडू वाईट स्वरूपातला पंचांनी घोषित केलाय. अतिरिक्त एक धाव जोडली जाते. धावसंख्या 41 धावा. या ठिकाणी वाईट स्वरूपातला चेंडू. हॅलो, आला रे आला. कोण आला पाहूया. पुढचा चेंडू. इथे मिथिल केदार पुढचा चेंडू घेऊन आणि हा चेंडू वाईट स्वरूपातला हाताळला जातोय. अतिरिक्त एक धाव जोडली जाते. पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये एका धावेने देखील धावसंख्या पुढे सरकू शकते, परंतु एक धाव महत्वाची नाही, चौकार महत्वाचा आहे. येणाऱ्या चेंडूवरती चौकार. पुन्हा एकदा वाईटचा इशारा. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा जोडली जाते. धाव संख्या पोहोचते 44 धावा. हा टॅप केलाय. चेंडू जाईल चौकाराच्या दिशेने. 4 धावा. पुढचा चेंडू वाईड स्वरूपातला चेंडू. आणि इथे एक धाव मिळते. कॅटकट स्वरूपात जाहीर क्षेत्रामध्ये गेलेला चेंडू. एका धावेची भर पडते. अजूनही विजयाचं लक्ष बरच दूर आहे. षटक समाप्ती होईल. आता मात्र शेवटचं षटक असेल. सहा चेंडू 34 धावा. सहा चेंडू 34 धावांची गरज असताना इथे मयूर नागले गोलंदाजीसाठी येतोय. शेवटचं षटक घेऊन मयूर. पहिला चेंडू या ठिकाणी बॅकफुट वरती गेलाय. फलंदाज चौकार लगावलाय. 4 धावा. मयूर या ठिकाणी पुढचा चेंडू. चेंडू देखील मैदानात. मयूरला माहितीये आता फक्त आपल्याला चेंडू सोडायचेत. कोणती घाई गडबड करून चालणार नाही. परंतु त्या दरम्यान एक खराब चेंडू हाताळला गेलाय. वाईटचा इशारा. अतिरिक्त धाव या ठिकाणी मिळते आणि इथे मात्र चेंडू जाईल 2 धावांसाठी. दोन धावांसाठी चेंडू जातोय. आणि या पहिल्या दिवसातलं या ठिकाणी 2 चेंडू +1. पाहूया बबनजी भुते यांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य. स्मित हास्य नक्कीच तरी उमटताना दिसेल. पाहूया. आणि ते विजयी ठरतोय तो BBC भूतेवाडी संघ. हार्दिक हार्दिक अभिनंदन.